नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आज भारतीय शास्त्रीय ताळवाद्य प्रदर्शक पंडित तारानाथराव हट्टीअंगडी हांगेले वळख दितस. भारतीय शास्त्रीय ताळवाद्याचो प्रदर्शक, शिक्षक, अपरूपाचे ताळ आणि पुर्विल्ले संयोजनेचे ज्ञानाक नाव पाविलो व्यक्ती पंडित तारानाथ रामराव हट्टीअंगडी. त्यांनी तबलाक फरुखाबाद, दिल्ली आणि अजरादा घराणा आणि पखवाजाक नाना पंसे संप्रदाय प्रतिनिधित्व करतले. त्यांनी 47 वर्षभर औपचारिक जावन भारताचे गुरु शिष्य व्यवस्थेंतू सहित त्यांनी असाधारण काळ अनेक पंडित आणि उस्तादाल खाल. तांतून विशेष जावन शमसुद्दीन खान तांगेले सकल अध्ययन केले. पंडित तारानाथराव 6 मार्च 1915 इसवींतू मंगळुरांतू जन्मले. पंडित तारानाथराव हट्टीअंगडी शमसुद्दीन खान, अहमद खान तिरक्का तांगेले गुरुभाई किराणा घराणाचो गायक अब्दुल करीम खान हांगेले शिष्य जावन आशिले. तशेंची सुब्बराव अंकोलेकर, विष्णू गोकर, गोवाचे लयब्रह्म भास्कर खपरूमामा, कानपुराचे फयाज खान, शंकरराव अलकुटकर, बाबूराव घोकले आणि कल्लू खान असले प्रसिद्ध ताळवाद्यकारां लागी शिक्षण घेतले. 1932 इसवींतू मंगळूर सावन मुंबईक वसून थंय साबार काळ प्रदर्शक, संघटक आणि मार्गदर्शक जावन वावर केले. ऑल इंडिया रेडिओवर त्यांनी उत्तर आणि दक्षिण भारतीय शास्त्रीय संगीत विषयारी एक व्यक्ती वाचन गोष्टी, उपन्यास दितले. ऐतिहासिक व असामान्य लयबद्ध रचना आणि संयोजनेबद्दल त्यांनी निखिल घोषाले एन्सायक्लोपीडिया ऑफ म्युझिक अँड डान्स इन इंडिया असले विद्वत्पूर्ण योजनेंतू व्यस्त जावन आशिले. त्या खातीर तांका मैसूर, कोल्हापूर, बरोडा आणि सावंतवाडीचे रायाले हातांतू गौरव फावो जाला. पंडित तारानाथराव हट्टीअंगडी, अल्लादीन खान, पंडित रविशंकर आणि बांसुरी वादक पन्नालाल घोष असले ख्यात कलाविदांक निकट सहयोगी जावन आशिले. साभार प्रख्यात कलाविद हांगेले तबला साथ जाय म्हणून मागणी करतले. तशेंची प्रख्यात कलाविदांक तरबेत दिलेली ख्याती तांका पावता. एक व्यक्ती कला प्रकारांतू तबला आणि पखवाज वादन कलेंतू उत्कृष्ट रचनात्मक आणि गिरेस्त कलावस्तू भरलेले कलाकार पंडित तारानाथराव हट्टीअंगडी. त्यांचे वादन कलेंतू पारंपरिक आणि स्वरचित नव्य प्रयोग ऐकूंक मेळतात. असले विरळ शैलींचे मोलादिक समीक्षा त्यांचे वादन प्रकारांतू आस्वाद करूंक मेळता. त्यांनी तांगेले समकालीन जावन आशिले प्रख्यात गायकांक आणि वादकांक त्या गायक वादकाले गुरूंक तबला आणि पखवाज वादक जावन साथ दिलेली कीर्ती तांका फावो जाता. मैसूर रायाल्या आस्थानांतू पंडित रविशंकर आणि 1950 इसवींतू जोधपूर रायाल्या आस्थानांतू अली अकबर खानाले सांगत सादर करचो सुवर्णावकाश तांका लाभलो. तारानाथराव भारतीय ताळवाद्याचो व्यवस्थापक जावन आशिले. शास्त्रीय संगीत वयले आधुनिक दृष्टिकोन, मृदंगाक नवीन विधान आणि प्रगतीपर व्यवस्थित बोधना शैली खातीर नाव पावले. 1950 ते 60 दशकांतू प्रमुख तबला वादक जावन आशिले रवी आणि शशी बेल्लारे उपरांत समकालीन आशिले
मास्टर अल्ला रखा आणि तांगेलो सुपुत्र जाकीर हुसेन सांगत ड्युवेल सोलो स्वरूप चड जनप्रिय केलेले ख्याती तारानाथ रावाक पावता। रावान साबार 2000 विद्यार्थींक सांप्रदायिक घराना संगीतकाराले कृती आणि तंत्राचो परिचय करून दिला। खासगी शिक्षण न्हयशी रविशंकराले किनारा शाळा, भारतीय विद्याभवन, मुंबई आणि लखनौंतू आशिल्ले भातकांडे विश्वविद्यालय, बरोडा महाराजा सयाजीराव विश्वविद्यालय आणि गोवा कला अकादमींतू शिक्षण उपन्यास दिवन परीक्षा दिवयतात आशिल्ले। तांगेले जीवनाचे आखरेचो 12 वर्स त्यांनी अमेरिकाचे लॉस एंजल्साचे ख्याल आर्ट्सांतू शिकयतात आशिल्ले। विश्वाद्यंत आशिल तांगेले शिष्यांपैकी योगीश सामसी, रवी बेल्लारे, शशी बेल्लारे, सदानंद नयंपल्ली, ओमकार गुलवाडी, मोहन बलवಳ್ಳಿ, विजय कंगुटकर, बालकृष्ण अय्यर, जयवंत बंटवाळ, जेफ फेल्डमॅन, रोलँड ड्रॉग, पीटर ड्रॉग, रोलँडम बेंगटबर्गर, रूपेश कोटेचा, नारायण कडेकोडी, विलास जाधव, किशोर कुलकर्णी, विभव फाटक आणि लिओनिस शिन्नेमन प्रमुख जावन आसत। तांगेलो संप्रदाय पेशकर फाउंडेशन मुखारसून वर्तस। 1991 इसवींतू असलो महान कलाकार देवादीन जाल्ली। विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन पंडित तारानाथ राव हट्टीअंगडी हांगेलो आठव करता ती नमस्कार।